हाय हॅलो SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण इथेची भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी पावशेर गिलके घेतलेले आहेत. तर आता आपण त्याला बारीक छान असं कापून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहे. तर चला आपण हे सगळे गिलके कापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण असं छान असे बारीक हे गिलके कापून घेतलेले आहे. तर चला आता याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे बघू शकता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तर चला आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. इथे मी 2 चमचे टाकलेले आहे. तेल आपलं छान तापून घ्यायचे. तर इथे बघू शकता तेल आपलं छान असं तापून झालेलं आहे. तर आपण आता पाऊण चमचा इथे राई टाकून घ्यायची आणि पाऊण चमचा आपण इथे जिरे टाकून घ्यायचे थोडे अंदाजानुसार. इथे बघू शकता मी 1 चमचा अंबारी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट आणि थोडे हळद. आता हे सगळं साहित्य कमी गॅस करून टाकून घ्यायचे आणि आता हे आपण गिलके टाकून घ्यायचे पूर्ण फोडणीमध्ये. आपण गिलके पूर्ण फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. ते बघू शकता त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. ह्या गिलक्यांना पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कमी गॅस करूनच हे असे आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे. फोडणीमध्ये परतून घेतले. आता आपण याच्यात अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मीठ आपलं मिक्स झालं पाहिजे पूर्ण भाजीमध्ये. हे अशा पद्धतीने एकदम ही भाजी आणि साधी आणि एकदम सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. आणि आपण ही भाजी डब्यासाठी पण देऊ शकतो, पटकन तयार होते. तर अशी गिलक्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आता याला आपण ह्या भाजीला आपण आता 10-15 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. याच्यावर मी ताट ठेवून घ्यायचं आहे आणि छान वाफवून घ्यायचे. थोडं मध्ये झाकण उघडून आपण याला छान अशी अजून परत हलवून घ्यायची, चांगली मिक्स करून घ्यायची. इथे बघू शकतात म्हणजे ती सगळी भाजी आपली शिजली पाहिजे. थोडंफार अशा हलवून घ्यायची आणि अजून परत झाकण ठेवून घ्यायचे अशी 10-15 मिनिट. तर इथे बघू शकता अशी छान आपली गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हिला अशी साधी पण ठेवू शकता किंवा याच्यावरून तुम्ही थोडे शेंगदाणे पण दळून टाकू शकता. तर अशा पद्धतीची ही भाजी तुम्ही डब्यासाठी देऊ शकता किंवा वरण भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. पोळीसोबत, भाकरीसोबत, खिचडीसोबत पण ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.